नमस्कार शिक्षक मित्रांनो. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अंतर्गत आत्ताच आपण पायाभूत चाचणी घेतली. या पायाभूत चाचणीचे गुण स्टुडंट पोर्टलवरती कशा पद्धतीने अपलोड करायचे, त्यासाठी लागणाऱ्या एक्सेल शीट्स स्टुडंट पोर्टलवरून कशा डाउनलोड करायच्या, त्यानंतर त्या एक्सेल शीटमध्ये मार्क कसे भरायचे आणि मार्क्स भरल्यानंतर त्या एक्सेल शीटचं रूपांतर CSV, डिलिमिटेड या फॉर्मॅटमध्ये कसं करायचं आणि शेवटी ती एक्सेल शीट यशस्वीरित्या कशी अपलोड करायची ते आपण आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला ब्राउझर ओपन करावं लागणार आहे. मी या ठिकाणी गुगल क्रोम ओपन केलेलं आहे. आपण फायरफॉक्स किंवा इतर देखील ब्राउझर जे शक्य आहे ते ओपन करू शकता. त्यानंतर इथे आपल्याला ॲड्रेस बारमध्ये आपल्याला टाकायचं आहे student.maharashtra.gov.in अशा पद्धतीची वेबसाईट टाकायची आहे. त्यानंतर एंटर बटन दाबायचं आहे. अशा पद्धतीने हे आपलं स्टुडंट पोर्टलचं पेज आपल्याला ओपन झालेलं दिसेल. त्यानंतर आपण युजर नेम म्हटलंय त्या ठिकाणी आपल्या शाळेचा UDIS कोड जो आहे तो आपण टाकायचा आहे. या ठिकाणी इथे मी माझ्या शाळेचा टाकणार आहे 272603040905. खाली इथे आपण पासवर्ड फिलअप करायचा आहे. पासवर्ड जो आहे तो आपण योग्यरित्या पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर खाली ते कॅपचा आलेला आहे, तो कॅपचा व्यवस्थितरित्या आपण ते टाकायचा आहे 841. ओके. आणि इथे लॉग इन बटनावरती क्लिक करायचे, म्हणजे आता आपलं स्टुडंट पोर्टलचं लॉग इन होणार आहे. ठीक आहे. इथे माझ्या शाळेचं स्टुडंट पोर्टलचं लॉग इन ओपन झालेलं आहे. आता पायाभूत चाचणीसाठी गुण भरण्यासाठीच्या एक्सेल शीट्स आपल्याला डाउनलोड करायचे आहेत. तर त्या आपल्याला इथे वरच्या बाजूला ज्या टॅब्स आहेत त्याच्यामधील एक्सेल नावाची एक जी टॅब आहे त्याच्यामध्ये आपल्याला खाली आपण पाहू शकता इथे डाउनलोड क्वेश्चन वाईज ही जी टॅब आहे या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ही टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची विंडो येईल. इथे आपल्याला अकॅडमिक इयर 2018-19 घ्यायचं आहे. एक्झाम बेसलाईन स्टँडर्ड आपल्याला ज्या इयत्तेची डाउनलोड करायची आहे ती इयत्ता आपल्याला निवडायची. शक्यतो आपण इथे सगळ्याच इयत्तांच्या डाउनलोड करणार आहोत. मी ते तुम्हाला नमुने दाखल फक्त स्टँडर्ड सेकंडची घेणार आहे. इयत्ता दुसरी एका वेळेस एका इयत्तेची डाउनलोड करून घ्यावी लागणार आहे. डिव्हिजन इथं टाकायचे A किंवा तुमच्या तिथं 1 असेल ती घ्या. सब्जेक्ट आता इथे आपल्याला एका वेळेस एका सब्जेक्टची डाउनलोड करता येणार आहे. आपण सुरुवातीला मराठी फर्स्ट लँग्वेज घेऊया आणि डाउनलोड बटनावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. इथे डाव्या बाजूला आपण कोपऱ्यामध्ये बघतोय ही मराठी फर्स्ट लँग्वेजची जी एक्सेल शीट आहे ती डाउनलोड झालेली आहे. आता इथे लगेच बाकी कुठे बदल न करता त्याच स्टँडर्डची गणितची जी एक्सेल शीट आहे मॅथमॅटिक्सवर क्लिक करा, डाउनलोड म्हणा. हे पहा इथे गणितची देखील डाउनलोड झालेली आहे. ओके. त्यानंतर आपण आता पुढच्या इयत्तेची एक्सेल शीट डाउनलोड करण्यासाठी आपल्याला इथे पुढची इयत्ता घ्यावी लागेल. पुन्हा एकदा डिव्हिजन घ्या, सब्जेक्ट. आता ह्या तिसरी इयत्तेला 3 सब्जेक्ट आहेत. ते 3ही सब्जेक्ट तुम्हाला इथे घ्यावे लागणार आहेत. दुसरी इयत्तेचं मी दाखवलं त्याचप्रमाणे ह्या इयत्तेला देखील इथे सब्जेक्ट निवडा आणि डाउनलोड बटनावर क्लिक करा. अशा पद्धतीने आपण आता इथे माझ्याकडे 4थीपर्यंतच इयत्ता असल्यामुळे 4थीपर्यंतच दाखवत आहे. आपल्याकडे 5वीपर्यंत असेल किंवा 8वीपर्यंत असेल तर आपल्या तेवढ्या इयत्ता इथे दाखवणार आहे. तेवढ्या इयत्ता सिलेक्ट करून आपण त्या इयत्तेला असणाऱ्या जेवढ्या विषयाची बेसलाईन झाली तेवढ्या विषयांच्या एक्सेल शीट डाउनलोड आधी करून घ्यायच्यात. ठीक आहे. आता आपण वळूया या डाउनलोड झालेल्या एक्सेल शीट कुठं आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी कोणतीही एक एक्सेल शीट जी आहे त्या एक्सेल शीटच्या हा जो ॲरो आहे इथे छोटा वरच्या दिशेने असणारा जो बाण आहे त्याच्यावरती आपण क्लिक करायचं आहे आणि शो इन फोल्डर म्हणायचं आहे. ठीक आहे. लगेच तुम्हाला ती फाईल तुमच्या लॅपटॉप किंवा PCवरती डाउनलोड होऊन ज्या ठिकाणी ज्या फोल्डरमध्ये गेलेली आहे, शक्यतो ती डाउनलोड नावाच्या फोल्डरमध्ये गेलेली असणार आहे, तर तिथे आपल्याला त्याला सिलेक्शन झालेलं दिसणार आहे. ठीक आहे. मी फक्त 2च एक्सेल शीट डाउनलोड केलेल्या आहेत, स्टँडर्ड सेकंडच्या मराठी आणि गणितच्या. तर आता आपल्याला पुढील काम सोपं जावं यासाठी एक गोष्ट करायची आहे. आपण सर्व इयत्तांच्या एक्सेल शीट आपण ज्यावेळी डाउनलोड करतो त्यानंतर आपल्याला पुन्हा त्याचं रूपांतर CSV मध्ये करायचं असतं. या फाईलचं एक फोल्डर बनवूया. सुरुवातीला मी ह्या ज्यात डाउनलोड झालेल्या 2 फाईल्स आहेत त्यांना मी कॉपी म्हणतो. कॉपी
कॉपी करायच्या त्या तुम्ही तिथं ठेवल्या तरी चालणार आहेत. ते कोणत्याही एका ड्राईव्हवरती जाऊन या ठिकाणी मी एक फोल्डर बनवतो, न्यू फोल्डर ए बेसलाइन, एक फोल्डर बनवलेला आहे मी इथे. ठीक आहे. आणि ते जे कॉपी केलेले जे फाईल्स आहेत त्या आपण या ठिकाणी पेस्ट करून द्यायच्या त्या. ठीक आहे. आपण एक नवीन फोल्डर बनवून त्याच्यामध्ये दोन्ही डाउनलोड झालेल्या फाईल्स ज्या आहेत इयत्ता दुसरीच्या त्या आपण इथे टाकलेल्या आहेत. तुमच्या जास्त इयत्ता असतील त्या सर्व इयत्तांचे तुम्ही एका फोल्डरमध्ये टाकले तरी चालतील, म्हणजे आपल्याला नंतर अपलोड करताना आपल्याला ते सोपं जाणार आहे. ठीक आहे. तर आता आपण प्रत्यक्ष आता गुण कसे भरायचे ते आपण बघणार आहोत. त्यासाठी प्रथम या फाईलवरती डबल क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचा एक मेसेज आपल्याला येणार आहे, द फाईल फॉर्मॅट अँड एक्सटेन्शन ऑफ, हा एक मेसेज आहे. ठीक आहे. इथे एस म्हणायचं आहे फक्त आणि पुढे जायचं आहे. अशा पद्धतीने आपली एक्सेल शीट ही ओपन झालेली आहे. आता सर्वप्रथम आपण वरती इथे इनेबल एडिटिंग हे जे बटन आलेलं आहे त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण इथे गुण भरू शकतो, नाहीतर आपल्याला या फाईलमध्ये गुण भरता येणार नाही आहेत. ठीक आहे. एकदाच इनेबल एडिटिंग करा, नेक्स्ट टाईम ते येणार नाही आहे. ठीक आहे. चालेल. आता आपण आपल्या फाईलमध्ये गुण भरू शकतो. तर माझ्या दुसरी इयत्तेमध्ये 3च विद्यार्थी आहेत, तुमच्याकडे जास्त असतील. ठीक आहे. ते आपण गुण क्वेश्चन वाईज गुण भरायला घेऊया. पहिला विद्यार्थी आहे बघा, पवार साईनाथ गोकुळ. ठीक आहे. त्याचे मार्क्स भरायला घेऊया आपण. त्याला पहिल्या प्रश्नाला आहेत 5, दुसऱ्या प्रश्नाला 3, तर 4, 2, 4, 2. ठीक आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, क्वेश्चन नंबर इथे रिटर्नचे मार्क्स आपण रिटर्नमध्ये घेणार आहोत आणि ओरलचे मार्क्स ओरलमध्ये घेणार आहोत. फायनली टोटल ॲटोमॅटिक येणार आहे. ठीक आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या विद्यार्थ्याचे सुद्धा मार्क्स आपण भरायला घ्यायचे आहेत. दुसरी विद्यार्थिनी आहे प्रतिभा टिक्कल. ठीक आहे. तिला पहिल्या प्रश्नाला आहेत 4, त्यानंतर आहेत 3, 3, 4, 3, 3. ओरलला 3 आणि 3, टोटल मार्क्स आहेत 20. तिसऱ्या विद्यार्थ्याचे घेऊया आपण, अनिकेत टिक्कल. पहिल्या प्रश्नाला आहेत 5, नंतर पुन्हा 2, 5, 2, 5. ओरलला 4 आणि 4. ठीक आहे. अशा पद्धतीने माझे मार्क्स सगळे भरून झालेले आहेत. तर आता आपण सर्वात महत्त्वाचा जी बाब आहे ती तुम्हाला मी सांगणार आहे. मार्क्स भरून झाल्यानंतर एक्सेल शीटला सेव्ह म्हणायचे. सेव्ह म्हटल्यानंतर काय होणार आहे की आपल्याला सेव्ह ॲज झाल्यानंतर जरी आपल्या त्या फाईलमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर आपल्याला ही फाईल पुन्हा ओपन करता येणार आहे. ठीक आहे. फक्त मी सेव्ह म्हटलं आहे. आता मी प्रत्यक्ष ही फाईल CSV डिलिमिटेडमध्ये रूपांतर करतो आहे. त्यासाठी काय करायचं बघा, फाईल, त्यानंतर सेव्ह ॲज नंतर बघा आपण एक फोल्डर बनवलं होतं, तुम्हाला सुरुवातीलाच मी सांगितलं, ज्यामध्ये आपण 2 एक्सेल शीट आपण टाकल्या होत्या. ते फोल्डर मी घेणार आहे, म्हणजे आपल्याला अपलोड करताना फाईल शोधत बसावं लागणार नाही. ठीक आहे. तेच फोल्डर घेतलं आहे मी. ठीक आहे. इथं आता फाईलचं नाव इथं आलेलं नाही आहे, तर आता फाईल नेम काय टाकायचं, तर पुन्हा एकदा आपण आपल्या ज्या मूळ एक्सेल शीट आहेत त्या एक्सेल शीटकडे जाऊया. ठीक आहे. आपण आता ही एक्सेल शीट ओपन केलेली होती, बरोबर. आता बघा या एक्सेल शीटवरती राईट बटन क्लिक करायचं आहे, त्यानंतर रिनेम नावाच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. ही सोपी पद्धत सांगतोय. आता रिनेम नावाच्या बटनावर क्लिक केल्यानंतर कीबोर्डवरती कोणतंही बटन दाबायचं नाही आहे. आपल्याला हे जे फाईलचं नाव आहे ते फक्त कॉपी करायचं आहे. त्यासाठी आपण फक्त काय करणार आहोत, कीबोर्डवरती कंट्रोल बटन दाबून धरायचे आणि C बटन दाबायचे, म्हणजे हे कॉपी होईल. त्यानंतर रिकाम्या जागेत माऊसचं कर्सर क्लिक करा. ठीक आहे. म्हणजे फक्त ह्या फाईलचं जे नाव आहे ते नाव आपल्याला जसंच्या तसं रूपांतर करणाऱ्या फाईलला देखील द्यायचं आहे. पुन्हा मी ते सेव्ह ॲजची जी विंडो आली होती तिथं आलेलो आहे. या ठिकाणी हे नाव पेस्ट करायचं आहे, म्हणजे त्याच फाईलचं नाव इथं आलेलं आहे. आता आपल्याला सेव्ह ॲज टाईप म्हटले आहे. इथे मात्र आपल्याला काळजीपूर्वक CSV, डिलिमिटेड हाच फॉर्मॅट निवडायचा आहे. काळजीपूर्वक बघा, CSV (ब्रॅकेट, डिलिमिटेड. ठीक आहे. त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर सेव्ह म्हणायचं आहे. त्यानंतर एक विंडो येईल, येस म्हणा. आता ही मेन जी एक्सेल शीट आहे ती आपण क्लोज करतोय. कोपऱ्यामध्ये क्लोजचं बटन आहे, क्लोज. पुन्हा मेसेज येईल, सेव्ह म्हणा.
पुन्हा एक मेसेज आपल्याला एक छोटीशी विंडो आलेली आहे, सेव्ह म्हणा तिथे सुद्धा येस म्हणा, येस, ओके. तर अशा पद्धतीने आपली जी एक्सेल शीट आहे ती मार्क्स भरून यशस्वीरित्या कॉमा डिलिमिटेडमध्ये रूपांतरित झालेली आहे. तर ती फाईल आपण इथे बघू शकतो. माऊसचा कर्सर आपण फक्त त्याच्यावरती घेतल्यानंतर आपल्याला त्या फाईलचा टाईप आपल्याला समजेल बघा, मायक्रोसॉफ्ट एक्सेल कॉमा सेपरेटेड व्हॅल्यू फाईल, आणि बाकीच्या खालच्या ज्या 2 आहेत त्या आपल्या एक्सेल शीट आहे, बरोबर. तर आता आपल्याला अपलोड करायची जी फाईल आहे ती हे 1 नंबरची जी फाईल आहे ती अपलोड करायची आहे. आता इथे एक बाब लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे आपण कन्व्हर्ट केलेली जी फाईल आहे CSV फॉर्मॅटमध्ये ती आपण ओपन करायची नाही आहे. ओपन केल्यानंतर कदाचित अपलोड होण्यास काही आपल्याला अडथळे येऊ शकतात. आता ही कन्व्हर्ट केलेली CSV फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट केलेली जी फाईल आहे ती अपलोड करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला स्टुडंट पोर्टल ओपन करावं लागणार आहे. इथे एक गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे आपण पायाभूत चाचणीचे गुण भरण्यासाठी ज्या एक्सेल शीट डाउनलोड केल्या त्या डाउनलोड केलेल्या एक्सेल शीट आपण ऑफलाईन पद्धतीने भरू शकतो. नंतर आपल्याला वेळ मिळेल तेव्हा आपण पुन्हा एकदा स्टुडंट पोर्टलचं लॉग इन करून ते केव्हाही आपण अपलोड करू शकतो. आता या ठिकाणी पुन्हा एकदा मी इथे लॉग इन करत आहे. ठीक आहे, आपलं स्टुडंट पोर्टलचं लॉग इन आपलं झालेलं आहे पुन्हा एकदा. आता आपण CSV फॉर्मॅटमध्ये जी कन्व्हर्ट केलेली फाईल आहे गुण भरून ती आपण आता अपलोड करणार आहोत. ठीक आहे, अपलोड करण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा एक्सेल नावाची जी टॅब आहे त्याच्यामध्ये बघा सगळ्यात शेवटचा पर्याय आहे बघा, अपलोड क्वेश्चन वाईज, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला आपली फाईल भरलेली आहे आपण एक्सेल शीट ती आपल्याला निवडण्यासाठी ते चूज फाईल नावाचा एक ऑप्शन आहे, तिथून ब्राउज करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता आपली फाईल आपण ज्या ठिकाणी ठेवलेली आहे, तुमची डाउनलोड फोल्डरमध्ये असेल किंवा नवीन फोल्डर बनवला असेल त्या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल, तिथे क्लिक करावं लागेल. ठीक आहे, मी F ड्राईव्हर या ठिकाणी मी फोल्डर बनवलेला आहे A बेसलाईन नावाचा, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे पहा इथे माझी ही 1 नंबरला जी फाईल दिसते ती फाईल आहे CSVमध्ये कन्व्हर्ट केलेली फाईल. ठीक आहे, त्याला क्लिक करा आणि ते ओपन म्हणायचं आहे. ठीक आहे, ते आपण पाहू शकता चूज फाईलच्या पुढे इथे आपल्याला ती फाईलचं नाव किंवा ती फाईल इथे ब्राउज झालेली दिसत आहे. त्यानंतर अपलोड स्टेप 1 या बटनावरती त्यानंतर क्लिक करायचे, तेव्हाच ती फाईल अपलोड होणार आहे. ठीक आहे, अपलोडिंगची प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे. अपलोड स्टेप 1 इज कम्प्लिटेड, प्लीज क्लिक ऑन अपलोड स्टेप 2, ओके म्हणायचं इथे. आता आपल्याला स्टेप 1 आपली कंप्लीट झालेली आहे. आता स्टेप 2 आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. स्टेप 2 ओके, त्याच्यावरती क्लिक करा, ओके. ठीक आहे, अशा पद्धतीने इयत्ता 2रीचे मराठी विषयाचे गुण भरण्याचे काम आपलं पूर्ण झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण गणित विषय किंवा गणित विषयाचे व इतर इयत्तांचे देखील मराठी, गणित किंवा विज्ञान जे विषय असतील त्या सर्व विषयांच्या एक्सेल शीट डाउनलोड करून ते आपण भरू शकतो. आता एक्सेल शीट भरल्यानंतर त्याचा रिपोर्ट देखील आपल्याला पाहता येणार आहे. तो रिपोर्ट कसा पाहायचा ते पण पाहूया. रिपोर्ट टॅबमध्ये आपल्याला जायचं आहे, त्याच्यामध्ये बेसलाईन अँड समेटिव्ह आहे, या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण इथे फायनान्शियल इयर 2018-19 एक्झाम बेसलाईन स्टँडर्ड, आता फक्त स्टँडर्ड सेकंड जे भरलेलं आहे त्याच्यामुळे सेकंड स्टँडर्ड घेतो आहे. डिव्हिजन A आहे माझी. सब्जेक्ट मराठी जे भरलेले आहेत मराठीचा आपण रिपोर्ट बघणार आहोत. आता गो या टॅबवरती क्लिक करायचे, म्हणजे आपण भरलेले गुण त्याचे रिपोर्ट्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत. इथे आपण पाहू शकता, पहा स्टँडर्ड सेकंडचे मराठी विषयाचे जे एक्सेल शीट आहे ती आपण यशस्वीरित्या अपलोड केलेली आहे आणि त्याचा रिपोर्ट आपण पाहत आहोत. याचा आपण प्रिंटआउट देखील काढून ठेवू शकतो शालेय दप्तरामध्ये आपल्याला रेकॉर्डला ठेवायचे असेल तर. अशा पद्धतीने आपण सर्व एक्सेल शीट्स अपलोड केल्यानंतर रिपोर्टमध्ये जाऊन यशस्वीरित्या सर्व अपलोड झाले आहेत की नाही याची खात्री देखील आपण करू शकतो. तर अशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने आपण बेसलाईनचे जे मार्क्स आहेत ते आपण अपलोड करू शकतो. तर हा व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगी पडेल. अशाच पद्धतीचे उपयुक्त टेक्निकल आणि एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.